नमस्कार, स्वागत आहे तुमचं अर्चनाज रसोईमध्ये। आपण दुधी हलवा करतो, गाजर हलवा करतो, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे पायनॅपल हलवा। त्यासाठी बघत राहा अर्चनाज रसोई। पायनॅपल हलव्याला लागणारं आपण साहित्य बघूया। साधारण आपण एक स्पंज केक घेतलेला आहे इकडे, त्याच्यानंतर एक वाटी साखर आहे इथे, 7 ते 8 टेबलस्पून आपण मलई घेतली, आपल्या घरची जी मलई असते तीच। याच्यानंतर 200 ग्रॅम मावा आहे, 2 टेबलस्पून तूप आहे, बदाम आणि तुम्हाला पाय थोडे लागेल तेवढे लांबे चिरून घेतलेले आहेत, आणि आपण एक मीडियम साईजचं पायनॅपल घेतलेलं आहे आणि ते बारीक कट करून ठेवलेलं आहे। आता आपण करायला सुरुवात करूया। सगळ्यात प्रथम आपण तूप जे घेतलेलं आहे ते थोडंसं विथळून घेऊया। 2 टेबलस्पून तूप, तूप थोडंसं वितळलं की आपण ह्यामध्ये घालतोय आपण जो पायनॅपल घेतलेला आहे तो घालणार आहोत। आणि पायनॅपल आपण जरासा परतून घ्यायचंय। आता इकडे एक टीप मला देऊ अशी इच्छिते की आपण जेव्हा गाजर हलवा आणि दुधी हलवा करतो तेव्हा त्याला तेवढं पाणी सुटत नाही, तर इथे आपल्याला पुष्कळ पाणी सुटतं पायनॅपलला, म्हणून आपण ह्याच्यामध्ये कंबाइनिंगसाठी त्याची कन्सिस्टन्सी अशी थिक करावी म्हणून आपण त्याच्यामध्ये काय घालतोय, आपण तिकडे केक वापरलेला आहे। केकच्या ऐवजी जर तुम्ही ब्रेड वापरला तरीही चालतो, तर ब्रेडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत आणि मग त्या मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहेत, तर तो ब्रेडचा चुराही चालेल वापरला तर। आणि अननस आपण जो घेतलेला आहे त्याची आपण फोडी करून घेतलेला आहे, हा तुम्ही किसून घ्यायचा नाही, जर किसून घेतला तर ह्याचा गिचका होतो आणि तो अननसाचा हलवा जो आहे तो बरोबर होत नाही, तर इथे बारीक फोडीच घ्यायच्या आहेत। आपण हा नुसता परतून घेतलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालतोय। साधारण एक जर तुमचा अननस असेल तर त्याला तुम्ही 150 ग्रॅम तरी साखर घ्यायला पाहिजे। साखर पूर्णपणे वितळून द्यायची आहे, त्यासाठी आपण काय करूया थोडंसं ह्याला झाकण देऊन ठेवूया आणि 1-5 मिनिटं त्याच्यामध्ये साखर जी आपण घातली ती वितळेल। आता आपण बघूया त्याच्यातली साखर वितळली आहे का। साखर वितळली आहे, अननस आणि साखर एक वितळल्यामुळे थोडंसं पाणी दिसतं आपल्याला, तर आपण आता ह्याच्यामध्ये काय करूया, आपण इथे मलई घेतलेली आहे, त्याच्यानंतर मावा घेतलेला आहे आणि इथे केक घेतलेला आहे, तर आपण हा जेवढा केक घेतला आहे यातला 1/3 म्हणजे पाऊण हिस्सा केकचा घालायचा आहे आणि 1/2 हिस्सा आपण केक आहे तो ठेवणार आहोत, कारण तो आपल्याला वरून डेकोरेशनसाठी वापरायचा आहे। यानंतर तसंच आपण मावाही घेतलेला आहे, तर मावा पण आपण काय करतोय इकडे 3/4 म्हणजे 1/4 हिस्सा घालतोय आणि 1/2 हिस्सा ठेवून देतोय आणि थोडेसे बदाम जे आहेत तेही आपण थोडे आता घालूया, थोडे नंतर घालूया। थोडी मलई घेतलेली आहे, ही मलई आपण थोडी आता इकडे घालतोय आणि थोडी नंतर घालणार आहे। आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। पुन्हा एक ह्याच्यावरती आपण 1-5 मिनिटं झाकण देऊन आपण वाफ येऊन द्यायची आहे, थोडंसं शिजून द्यायचंय। तोपर्यंत आपण काय करूया की आपण हा जो केक घेतलेला आहे तो थोडासा कुस्करून घ्यायचा आहे, किंवा मग तुम्ही किसणीवर किसून घेतला तरीही चालेल, तर आपण हा थोडासा कुस्करून घेऊया केक। त्याच्यानंतर आपण मावा घेणार आहोत आणि ही मलई आहे आपण थोडीशी मिक्स करून घेऊ। आता इथे सगळं मिक्स व्यवस्थित झालेलं आहे। आता हा पण अननसाचा जो हलवा आहे तुम्ही आता हे असं झाल्यावरती एखाद्या ॲल्युमिनियमच्या ट्रेमध्ये काढून त्याच्यावर थोडासा हा तुमचा केक, मावा, मलई आणि वरतून तुम्ही बदाम घालून ओव्हनला साधारण 180 डिग्री टेम्परेचरला 15 ते 20 मिनिटं ठेवून बेक करू शकता। त्याला बेक म्हणता येणार नाही पण तो एक फॉर्म होतो। आणि हा जो हलवा आहे तो गरम गरम म्हणजे लुकवॉर्म खायचा असतो, थंड करून खायचा नाही, कारण थंड केल्यावर ह्याच्यातली जी मलई आहे ती घट्ट होते आणि मग आपल्याला खायताना ते उकट लागतं। आता आपण ह्याच्यामध्ये काय करूया, वरून आपण सगळं वरचं जे आपण राहिलेले सामान जे आहे ते घालून घेऊया। केक घ्यायचं आहे, त्याच्या अगोदर आपण आपला जो गॅस असेल तो एकदम सीमवर ठेवायचा आहे। त्यानंतर आपण इथे हा जो मावा घेतलेला आहे तोही थोडासा घालून घेऊया आणि आता ही मलई जी घेतलेली आहे आपण ही मलई त्याच्यावर अशी पसरून घालणार आहोत। आणि ही अशी हळूहळू आपण अशी काय ही पसरून घ्यायची आहे मलई सगळीकडे,
व्यवस्थित सगळीकडे मलई पसरून घेतल्यावरती आपण ह्याच्यामध्ये आपल्याकडे जो आपण बदाम बारीक चिरून घेतलेला आहे तो घालणार आहोत. व्यवस्थित मलई पसरून घ्यायची थोडीशी. थोडंसं गरम असल्यामुळे आपली इकडे व्यवस्थित पसरायला मदत होते. त्याच्यानंतर आपण हा जो बदाम घेतला इकडे उभा चिरून तो वरून घालायचा आहे. आता बदाम तुम्ही असाही घेऊ शकतात किंवा बदाम पाण्यामध्ये भिजत घाला, त्याची स्किन काढा आणि मगही तुम्ही वापरला तरीही चालतो. आणि बदाम घातल्यावरती आता हा सेट करण्यासाठी आपण काय करूया, एक 5 मिनिटं आपण ह्याला वाफ येऊन देऊया. 5 मिनिटं हे असंच राहू दे. आपण बघूया की आपला पायनॅपलचा हलवा तयार आहे का. त्याला वाफ आलेली आहे आणि तो छानपैकी मस्त सेट झालेला आहे. आपण हे बंद करून टाकू. आणि आता हा जो आहे तुम्ही पायनॅपलचा हलवा तुम्ही असाच ठेवला आणि थोड्या वेळाने एक कोमट झाल्यावरती तुम्ही कट केला तर त्याच्या मस्त वड्याही पडू शकतात, तो छान होतो. पण आता आपण हा डिशमध्ये काढून ठेवणार आहोत. अशा प्रकारे पायनॅपल हलवा तयार आहे. पण मी आत्ता लगेच त्याचा आस्वाद घेणार नाहीये कारण हा थोडासा कोमट खायलाच मजा येते, कारण हे गरम गरम खायचं नाहीये पण थंडगार तर अजिबात नाही खायचं. तुम्ही काय केलं, सबस्क्राईब केलं कुठे, इंडिया फूड नेटवर्कवर. आणि अशाच काही छान छान तुमच्याकडे रेसिपीज असतील, गमती जर काही रेसिपीज असतील तर लवकरात लवकर मला काय करा, फीडबॅक द्या. त्यासाठी बघत राहा अर्चना.